ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ. हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. जेव्हा ऐकतो करायचं ॲक्सिडेंटल ऑपरेशन, ते एक्सरे मशीन खराब झालं. म्हणजे डॉक्टर म्हणतो मी ऑपरेशन करू कसं, एक्सरे मशीन दिल्यावर ती खराब झालेली आहे. 3 तिथे एक्सरे मशीन आहे आणि त्यांचं तुम्ही म्हणतात तसं की एक मशीन खराब झाली ती परत दुसरी पण खराब झाली, पण पहिली तो उपचार होतच नाही. खासदार असतील, मी कोणाचं नाव घेत नाही, खासदार असतील किंवा आता जे विद्यमान खासदार असतील किंवा मी वैयक्तिकरित्या निवेदना दिलेली असते. आता आपण संघटितरित्या देऊ, पण याचा फलित काही असेसमेंट त्या होणार का, त्याचा आपण निर्णय करू. म्हणजे नेमके जे प्रॉब्लेम्स आहेत जे मला माहिती नाही आहेत ते स्पेसिफिक त्याच माणसाला माहित असणार आणि त्या 10 सगळ्या वेगवेगळ्या माहितीचं संकलन करून जे निवेदन पालकमंत्र्यांना द्यायचं आहे, आरोग्य मंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना, सगळ्यांना देताना त्याचा आपल्याला उपयोग होईल. त्यांनी चुकीचंच केलं, त्यांनी हे ऑपरेशन त्यांच्या ह्याच्यात बसतच नाही, जे करायचं ते बसतच नाही मुळात. पण आम्हाला तो विषय आता बोलायचा नाही, त्यांचं बोलायचं नाही. सरांचं कसं म्हणणं आहे की डॉक्टरांची नको बोलू, आपण सक्षम कसे होऊ, आपली आरोग्य, शासकीय आरोग्य कशी चांगली होईल ते बघायचं आहे आपल्याला. त्या डॉक्टरची हेवे दावे काही करायचे नाही, लक्षात आलं, त्यांना बाजूलाच ठेवायचं. आपण आपला जिल्हा, आपलं आरोग्य केंद्र सुस्थितीत कसं येईल, आपले जे गोव्याला रेफर होतात पेशंट ते इथे कसे थांबतील हे बघितलं पाहिजे. बदनाम करण्याचे कुटुंब आजचा कालपर्यंत कसं वाटतो अख्ख्या महाराष्ट्राला, कणकवली फक्त मोडतोड आणि हे करतंय. सुरुवात कुठून झाली आज कळलं ते आम्ही टाकले करू. नाही, मला तेच म्हणायचं की हे बघा, म्हणजे तो इन्सिडेंट म्हणजे उलट मला म्हणायचंय, तो इन्सिडेंट डायव्हर्ट करण्याकरता तुम्ही समूहाला, त्या जमावाला इन्स्टिगेट केलं का, चितावणी दिलीत का? पहिली भाषा त्यांच्याकडनं लक्षात घ्या ना, तुम्ही मुद्दाम चितवलं. माझं म्हणणं आहे त्याच्या पुढे जाऊन म्हणतात ऑपरेशन मिस केलं. 2 ऑलरेडी त्यांच्यावर 302 झाले मनुष्यवराचा. मग हे ऑपरेशन करणार ह्यांच्यावर ह्यांना मोकळे का? ते स्वतः म्हणतात ना, कन्व्हेन्शन स्वतः दिलंय त्यांनी, स्वतः दिलंय ना, स्वतः बोलले. लक्षात आलं, मुद्दा लक्षात घ्या. त्यामुळे आणि त्यांनी गाडी पकडली, माझं त्यांना समर्थन नाही. सॉरी काय सॉरी तुम्ही बघा सर, आपण या गांधीवादी विचार मी लक्षात ठेवा. सर, मी पण होतो तिथे, मी तिथे होतो. मी सगळ्या पेशंटना काढा, वरचे पेशंट आधी पहिले जाऊन द्या म्हणून सांगणार होतो, कारण ते बाकीचे ऐकण्याचे कोणाच नव्हतं. तो कारण तो आक्रोशच असा होता की ते दबलेला आक्रोश होता. आणि अशी 1,500-2,000 माणसं दमवून येते का? ते डॉक्टर चुकीचा म्हणतायत, ते अशी 1,500-2,000 माणसं एक का? अरे आम्हाला दमवता येत नाही 30 माणसं आपण नाही ती तो आक्रोशच हे झाला ना. आणि तुम्ही चप्पल त्याच वेळी शहर नाही, ते गाव आहे. ते गावात एकजूट कशी असते ती बघा. गावात एकाला कळलं की असं झालेलं आहे, त्यामुळे ती लोक हेने आली. त्यामुळे नाही, तुमचं मी असं म्हणत नाही, आपण तसंच करायचं. आपण त्या गोष्टीचं समर्थन नाही, पण सुरुवात आता हा. त्यामुळे आणि ते बदनाम उलट आपल्याला करतायत. मी म्हणतो कणकवलीला करतायत, तालुक्याला करतायत, सिंधुदुर्गाला करतायत, हे करतायत ना बदनाम. उगीच सगळ्या डॉक्टरला घेऊन आहे. डॉक्टरना पण आता विचारणार आपण, हे तुम्हाला पटतं का म्हणून. मग तेच नाही, धनंतरी म्हणतात त्यांनी या खंडणीसारखे आरोप. जिल्ह्यातील एकंदरीतच आरोग्य यंत्रणा ही व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यामुळे सर्वसामान्य रुग्णाला किरकोळ आजारासाठी किंवा मोठ्या ऑपरेशन किंवा कुठच्याही प्रयोगासाठी खाजगी रुग्णालयांचा आधार घ्यावा लागतो. त्या ठिकाणी मिळणारी वागणूक किंवा त्या ठिकाणी मिळणारी सेवा ही जरी कम दर्जाची असली, त्यांच्या मते ती असतेच खूप चांगली, परंतु खूप खर्चिक असते. परंतु शासकीय किंवा सार्वजनिक सेवेमधली जी रुग्णालये आहेत ती पूर्ण क्षमतेनं काम करत नसल्यामुळे रुग्णांचा नाईलाज होतो. वेगवेगळ्या आस्थापनावर, वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये स्टाफची कमी आहे, टेक्निकल माणसांची कमी आहे. काही ठिकाणी मशिनरी आहे परंतु ती ऑपरेट करणारी माणसं नाही आहेत. काही ठिकाणी माणसं आहेत परंतु ती त्या ठिकाणी मशिनरी नाही आहे. म्हणजे हा सगळा जो काय गोंधळ झालेला आहे, या सगळ्या गोंधळावर यंत्रणेनं लक्ष घालावं. आरोग्य उपसंचालक, आरोग्यमंत्री किंवा जिल्हा शल्यचिकित्सक किंवा जिल्हा आरोग्य अधिकारी या सगळ्यांनी लक्ष घालणं गरजेचं आहे, परंतु ती घातलं जात नाही. मग त्यामुळे
प्रचंड प्रक्षोभ होतो आणि एखादी घटना अप्रिय घडते, त्याच्यातनं एखादं गाव, एखादा समाज किंवा जिल्हा, तालुका हे बदनाम होण्याचं षडयंत्र रचलं आहे का काय अशी लोकांची भावना होते. हा सगळा जो मुद्दा आहे हा खोडून काढण्यासाठी आमच्या भावना ज्या काय आहेत, नागरिकांच्या भावना काय आहेत, त्यासाठी ही बैठक झाली होती. या बैठकीच्या पूर्वी पालकमंत्र्यांनी मला फोन केला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही मीटिंगमध्ये जे काय ठरवाल त्याच्यासाठी मी तुमच्यासोबत असणार आहे आणि आरोग्य यंत्रणा सुधारण्यासाठी माझी प्रायोरिटी असेल. त्याप्रमाणे ती 20 तारखेला मीटिंग घेणार आहेत. 20 तारखेला आम्ही त्यांना भेटून आमचं जे काय म्हणणं आहे ते सविस्तरपणे मांडणार आहोत आणि त्यानंतर पालकमंत्र्यांना विनंती करून आरोग्यमंत्र्यांसह जिल्ह्यातच बैठक घेऊन इथले प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.